नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण गोळे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला, भगवंतराव वाजे वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर, TYBCOM विपणन व्यवस्थापन पेपर क्रमांक 2, चॅप्टर क्रमांक 1 विपणन नियोजन आणि विक्री पूर्वानुमान, लेक्चर क्रमांक 6 यामध्ये आपण विक्री अंदाजपत्र या टॉपिकला सुरू करणार आहोत. मागील लेक्चरमध्ये विक्री पूर्वानुमान याची पूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. विक्री अंदाजपत्रक म्हटले की साधारणपणे आपल्याला प्रत्येक वर्षी देशाचे जे वित्तीय बजेट तयार केले जाते याची आठवण येते. म्हणजे अंदाजपत्रक हा भविष्यामधील येणारे उत्पादन आणि खर्च याचा अंदाज असतो. अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अंदाजपत्रकाला अत्यंत महत्त्व दिले जाते की वित्तीय अंदाजपत्रकाच्या माध्यमातून देशातील किंवा राज्यातील अर्थमंत्री वर्षभरामध्ये मिळणारे उत्पन्न व वर्षभरामध्ये केला जाणारा खर्च याचा अंदाज तयार करत असते. त्याच पद्धतीनं विक्री अंदाजपत्रक देखील हा व्यवसायाचा एकूण कालावधीमधील वस्तूंचे उत्पादन व विक्री या संदर्भातील जो अंदाज आहे हा विक्री अंदाजपत्रकामध्ये केला जातो. विक्री अंदाजपत्रक जे आहे हे तयार करत असताना आपण विक्री पूर्वानुमान शिकलो. विपणन करत असताना जो विक्रय पूर्वानुमान केला जातो या विक्रय पूर्वानुमानाच्या आधारेच जो काही मागील वर्षाचा अंदाज आहे या अंदाजाच्या आधारे विक्री अंदाजपत्रक तयार केलं जातं. विक्री अंदाजपत्रकाचा अर्थ बघूया. संख्यात्मक स्वरूपात भविष्यकालीन आराखडा सादरीकरणाची एक कला म्हणजे अंदाजन करणे किंवा अंदाजपत्र तयार करणे होय. म्हणजे अंदाजपत्र जे आहे हे संख्यात्मक स्वरूपामध्ये असते आणि ती हे कला आहे. म्हणजे याचा अर्थ यामध्ये अंदाजपत्र तयार करत असताना जे कलागुण आहे या कलागुणांचा अवलंब करून अंदाजपत्र तयार केले जाते. अंदाजपत्रके निश्चित भविष्यकालीन कालावधीत करता केले जाते. म्हणजे अंदाजपत्राचे जे निश्चितीकरण आहे भविष्यामध्ये जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार होणार आहे या संदर्भात केले जाते. विक्री अंदाजपत्रक हे भविष्यकालीन नग विक्रीचा मूल्याचा, विक्री खर्चाचे आणि संघटनेला होणाऱ्या एकूण नफ्याचे चित्र असते. म्हणजे विक्री अंदाजपत्रकामध्ये काय असतं, भविष्यामध्ये होणारी एकूण नग विक्री म्हणजेच वस्तूंची विक्री, त्याचबरोबर विक्रीचं मूल्य म्हणजे विक्रीपासून किती किंमत मिळणार आहे, विक्री खर्च, विक्रीसाठी किती खर्च येणार आहे आणि संघटनेला होणारा एकूण नफा म्हणजे संघटना किंवा व्यवसाय यांना किती नफा होणार आहे याचा एक अंदाजन यामध्ये तयार केलं जातं. विक्री अंदाजपत्रक हे अत्यंत पायाभूत स्वरूपाचे अंदाजपत्रक असून या अंदाजपत्रकाचा प्रभाव हा उत्पादन अंदाजपत्रक, खरेदी अंदाजपत्रक, श्रम अंदाजपत्रक, त्याचबरोबर रोख अंदाजपत्रक इत्यादींवर पडत असतो. म्हणजे विक्री अंदाजपत्रक जे आहे या विक्री अंदाजपत्रकाचा उत्पादन, खरेदी, श्रम, रोख या सर्व प्रकारच्या अंदाजपत्रकावर परिणाम पडताना आपल्याला दिसून येतो. म्हणजेच विक्री अंदाजपत्र हे व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाचा घटक या ठिकाणी म्हणता येईल. विक्री अंदाजपत्रकाची व्याख्या आपण बघूया. ज्या अंदाजपत्रकाच्या माध्यमातून एकूण होऊ शकणारी चलन स्वरूपातील विक्री नगसंख्या आणि विक्री करता येणारा खर्च
यांची मांडणी केली जाते त्याला विक्री अंदाजपत्रक असे म्हणतात. व्याख्येमध्ये काय म्हटले बघा, ज्या अंदाजपत्रकाच्या माध्यमातून एकूण होऊ शकणारी चलन स्वरूपातील विक्री नग संख्या आणि विक्री करता येणारा खर्च याची मांडणी केली जाते. म्हणजे विक्री अंदाजपत्रकामध्ये भविष्यामध्ये किती वस्तूंची विक्री होणार आहे, किती नग संख्येची विक्री होणार आहे आणि विक्री करता किती खर्च येणार आहे याला विक्री अंदाजपत्र असे म्हटले जाते. आता हे विक्री अंदाजपत्रक जे आहे या विक्री अंदाजपत्रकाची वैशिष्ट्य आपण यामध्ये बघणार आहोत. यामध्ये विक्री अंदाजपत्रक जे आहे या विक्री अंदाजपत्रकाचं पहिले वैशिष्ट्य आपल्यासमोर दिसतंय, विक्रीचा संख्यात्मक अंदाज. म्हणजे अंदाजपत्रक तयार करत असताना चलन स्वरूपात आणि नग स्वरूपात होणाऱ्या विक्रीचा संख्यात्मक अंदाज व्यक्त केला जातो. म्हणजे विक्री अंदाजपत्र तयार करत असताना वस्तूचे उत्पादन, वस्तूची विक्री, वस्तूपासून मिळणारं उत्पादन, वस्तूपासून मिळणारा नफा असेल हा संख्येमध्ये व्यक्त केला जातो. दुसरं म्हटलं की अंदाजपत्रकाची निर्मिती. अंदाजपत्रकाची निर्मिती कोण करतं, तर अंदाजपत्रकाची निर्मिती विक्री विभाग करत असतो. अंदाजपत्रक जे आहे हे विक्री विभागाकडून तयार केलं जातं. तिसरं वैशिष्ट्य आपल्याला दिसतंय कालावधी. निश्चित स्वरूपाच्या भविष्यकालीन कालावधी करता विक्री अंदाजपत्रक तयार केलं जातं. म्हणजे विक्री अंदाजपत्रक तयार करत असताना निश्चित असा कालावधी ठरवला जातो. मग तो व्यवसायाच्या स्वरूपानुसार असू शकतो. एखादा व्यवसाय 3 महिन्यासाठी अंदाजपत्रक तयार करू शकेल, एखादा व्यवसाय 6 महिन्यासाठी अंदाजपत्रक तयार करू शकेल, एखादा व्यवसाय 1 वर्षासाठी अंदाजपत्रक तयार करू शकेल. म्हणजे तुमचा जो काही कालावधी आहे हा कालावधी ठरवण्याचं स्वातंत्र्य हे व्यवसायांना असतं. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य आहे समाविष्ट बाबी. विक्री अंदाजपत्रकामध्ये काय काय समाविष्ट असतं, विक्रीचं स्तर, विक्रीचा खर्च, यामध्ये विक्री अंदाज व विक्री खर्च अंदाज याचा समावेश यामध्ये असतो. म्हणजे विक्री अंदाजपत्रकामध्ये विक्रीचा स्तर, विक्रीचा खर्च किंवा विक्रीचा अंदाज आणि जो खर्चाचा जो अंदाज आहे, विक्री खर्चाचा जो अंदाज आहे याचा समावेश यामध्ये होताना दिसून येतो. पाचवं वैशिष्ट्य आहे समन्वय. आता या अंदाजपत्रकामुळे काय होतं, अन्य विभागाच्या अंदाजपत्रकावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे विपणन व विक्रीचा संबंधित अन्य कार्यात्मक कृतीच्या समन्वयाला मदत होत असते. म्हणजे विक्री अंदाजपत्र हे इतर जे काही अंदाजपत्र आहे त्यांच्यावर परिणाम करते. त्यामुळे विपणन आणि विक्री यामध्ये ज्या काही कृती आहेत यामध्ये समन्वय साधण्याचं काम देखील विक्री अंदाजपत्रक करत असतं. 6वा घटक आहे विक्रय अंदाजपत्राचा वैशिष्ट्य जे आहे यामध्ये याद्वारे विक्री विभागावर नियंत्रण प्रस्थापित होतं. म्हणजे विक्री अंदाजपत्र काय करतं, जो व्यवसायाचा जो विक्रय विभाग आहे या विक्रय विभागावर नियंत्रण प्रस्थापित करण्याचं काम करतं. बरोबर आहे. त्यानंतर 7वा मुद्दा आपला आहे अंदाजपत्रकाचा वापर. आता विक्री विभागाच्या नियोजनाचं एक महत्त्वाचं साधन म्हणून आपण विक्री अंदाजपत्रकाला बघतो. म्हणून प्रभावी विक्री अंदाजपत्रक जे आहे याचा व्यवसाय जो आहे हा व्यवसाय अत्यंत परिणामकारकपणे वापर करताना दिसून येतो. हे म्हणजे विक्री अंदाजपत्रकाची 7 वैशिष्ट्ये या ठिकाणी आपण बघितलेली आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे विक्रय अंदाजपत्रकाचे महत्त्व आणि फायदे. आता विक्री अंदाजपत्र हे एक मूलभूत स्वरूपाचं अंदाजपत्र आहे. अंदाजपत्रकाचा प्रभाव व्यवसाय संस्था तसेच अन्य विभागावर देखील पडतो. विक्री अंदाजपत्रकामुळे संघटनेची जी विक्री आहे या विक्रीमध्ये वृद्धी होण्यास किंवा वाढ होण्यास मदत होते. विक्री खर्चावर जे नियंत्रण आहे देखील प्रस्थापित करता येतं आणि संघटनेला किंवा व्यवसायाला उच्च नफा मिळवण्याची मदत सुद्धा यामध्ये होत असते. त्यामुळे विक्री अंदाजपत्रकाचे महत्त्व आणि फायदे आपल्याला पुढील प्रकारे बघता येतील. पहिलं जे महत्त्व जे आहे विक्री अंदाजपत्रकाचं ते आपण बघूया. त्याला आपण महत्त्व किंवा फायदे असं आपण म्हणतो. नियोजनास मदत. विक्री अंदाजपत्रकातून काय दिसतं आपल्याला की भविष्यामध्ये संभाव्य विक्री किती होणार आहे
ह्या विक्रीचा अपेक्षित स्तर किती आहे, म्हणजे विक्री करत असताना आपली विक्री अत्यंत कमी आहे, अत्यंत जास्त आहे किंवा मध्यम स्वरूपाची आहे, तुमचा विक्रीचा स्तर कसा आहे या संदर्भात माहिती प्राप्त होते. ही माहिती अन्य विभागाच्या विभागीय नियोजनास उपयुक्त ठरते. म्हणजे व्यवसायामध्ये इतर विभाग देखील असतात, त्यांचं नियोजन करत असताना ते विक्री अंदाजपत्रकाचा अंदाज घेतात. मग व्यवसायामध्ये उत्पादन विभाग असेल, खरेदी विभाग असेल, विक्री विभाग असेल, त्यानंतर अकाउंट विभाग असेल, वित्त विभाग असेल, या सर्व विभागांना आपलं जे काही नियोजन आहे किंवा अंदाजपत्रक आहे, हे अंदाजपत्रक तयार करत असताना विक्रीचे अंदाजपत्रक आहे याचा जो काही आधार आहे हा घ्यावा लागतो. या अंदाजपत्रकामुळे उत्पादन विभाग त्यांच्या विभागाचा उत्पादन आराखडा निश्चित करतो. या अंदाजपत्रकामुळे काय होतं, मग जो उत्पादन विभाग जो आहे त्यांच्या उत्पन्नाचा आराखडा निश्चित करत असतो. तर खरेदी विभाग हा कोणत्या घटकांची किती प्रमाणामध्ये खरेदी करणं गरजेचं आहे याची देखील निश्चिती या ठिकाणी करताना दिसून येतो. यामुळेच व्यवसायातील सर्व विभागांचं नियोजन जे आहे हे विक्री अंदाजपत्रकामुळे अंतिम अवस्थेला नेलं जातं. म्हणजे नियोजनास मदत करण्याचं काम व्यवसायामध्ये जे विभिन्न प्रकारचे विभाग आहे या विभागांना त्यांचं जे काही अंदाजपत्र तयार करायचं असतं, यासाठी नियोजनास मदत करण्याचं काम विक्री अंदाजपत्र आपल्याला करताना दिसून येतं. दुसरं महत्त्व आहे विक्री घटकांवर नियंत्रण. विक्री अंदाजपत्रकामध्ये काय होतं की विक्रीची संभावित लक्ष्य ही प्रादेशिक तथ्यानुसार निश्चित केली जातात. म्हणजे विक्री अंदाजपत्रक तयार करताना जो विभाग जो आहे हा जे काही तुमचा प्रादेशिक जो भाग आहे या प्रादेशिक भागामधून जो काही तथ्य म्हणजे जी काही माहिती मिळणार आहे या माहितीनुसार निश्चित जे काही विक्री आहे हे विक्री निश्चित केली जाते. विक्री विभागाचे जे प्रत्यक्ष होणारे जे काम आहे त्याची तुलना सातत्याने या संभावित लक्ष्यांशी केली जाते. परिणामी विक्री अंदाजपत्र हे विक्री विभागाच्या कार्यक्षमतेचे मूल्यमापन करण्यास मदत करते. त्यामुळे विक्री विभागावर नियंत्रण प्रस्थापित करण्यात आणि कार्यक्षमता मूल्यांकन करण्यास या ठिकाणी विक्री विभाग जो आहे ह्या विक्री विभागाचं या ठिकाणी मदत होताना दिसून येते. म्हणजे विक्री जे घटक आहे विक्रीचे जे घटकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम देखील विक्री अंदाजपत्रक करताना दिसून येते. तिसरं महत्त्व आहे विक्रीच्या खर्चावर नियंत्रण. विक्री अंदाजपत्रकाला अंतिम स्वरूप देत असताना विविध क्षेत्रात होणाऱ्या विक्रीचा जो खर्च देखील निश्चित केला जातो. त्यामुळे आंतरिक होणाऱ्या विक्री खर्चावर मर्यादित प्रस्थापित होतात. परिणामी विक्री लक्ष्यांपर्यंत पोहोचत असताना विक्री प्रतिनिधीच्या खर्चात मर्यादा येतात. त्यामुळे विक्री करता आवश्यक असणाऱ्या स्रोतांच्या वापरावर आणि खर्चावर मर्यादा येत असतात. म्हणजे जेणेकरून विक्री जो खर्च जो आहे या विक्री खर्चावर नियंत्रण ठेवण्याचं काम विक्री अंदाजपत्रक करत असतं. जेणेकरून जे काही विक्री अंदाजपत्रक तयार करत असताना किंवा अंतिम स्वरूप देत असताना तुम्हाला किती विक्री खर्च येणार आहे या विक्री खर्चावर कसं नियंत्रण ठेवता येईल याचा अभ्यास विक्री अंदाजपत्रकाच्या माध्यमातून करता येतो. चौथं महत्त्व आपलं आहे दुर्बल बाबींचे आकलन. कारण की कुठला व्यवसाय म्हटला की व्यवसायामध्ये जसे त्या व्यवसायाचे यशस्वी घटक असतात ज्याला आपण त्याचे स्ट्रॉंग घटक आपण असं म्हणतो आणि जे दुर्बल घटक असतात या दुर्बल घटकांचा शोधसुद्धा व्यवसायांना घ्यावा लागतो. विक्री अंदाजपत्रकामुळे काय होतं की विक्रीच्या बाबतची उपलब्ध होणारी संख्यात्मक स्वरूपातील माहिती सर्वांसमोर मांडली गेल्याने विविध प्रादेशिक क्षेत्रात होणारी विक्रीची संख्या आणि विक्री खर्च याची तुलना जी आहे वास्तव स्वरूपात होणाऱ्या कामगिरीशी केली जाते. त्यामुळे कोणत्या क्षेत्रात कोणते घटक कमी होते, कोणत्या घटकात समन्वय साधला गेला नाही याची जी माहिती जी आहे किंवा माहिती मिळत असताना कोणते दुर्बल घटक आहेत याचा परिपूर्णतेचा विचार यामध्ये करता येतो. त्यामुळे या दुर्बल बाबींवर संघटना नियंत्रण प्रस्थापित करते आणि सुधारणात्मक संघटनेच्या भौतिक आणि मानवी संसाधनामुळे सुधारणा घडवून आणली जाते. त्यानंतर पाचवा घटक आहे विक्री आणि नफा वृद्धीस मदत. विक्री अंदाजपत्रकातून प्रत्येक उत्पादन प्रदेश व विक्री
प्रतिनिधी यांच्याकरिता विक्री लक्ष्य निर्धारित केलं जातं. विक्री संघटनेतील प्रत्येक व्यक्ती हा लक्ष्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे विक्री प्रतिनिधी हा विक्रीत वाढ करून विक्री खर्चात कपात करण्याचा प्रयत्न करतो. जर एखाद्या विक्री प्रतिनिधीच्या असं लक्षात आलं की त्याच्या विक्रीचे लक्ष्य जर त्याला गाठता आलं नाही किंवा हे लक्ष्य प्राप्त करत असताना त्याला काही समस्या निर्माण जर झाल्या तर तो त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करू शकतो व त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या शिफारशीनुसार तो अतिरिक्त विक्री खर्च करतो किंवा विक्री वृद्धीसाठी विशिष्ट विक्री मोहीम उघडतो. त्यामुळे त्याच्या विक्री वाढण्यास व नफा वृद्धिंगत होण्यास आपल्याला मदत होताना दिसून येते. 6वं महत्त्व आपलं आहे विक्री घटकांना प्रेरणा. विविध विक्री प्रतिनिधी करता विक्री अंदाजपत्रकातून विक्री कोठा जो आहे निश्चित केला जातो. विक्री कोठा याचा अर्थ विशिष्ट कालावधीमध्ये किती वस्तू व सेवांची विक्री करायची आहे यासाठी तयार केलेली अंदाजित आकडेवारी याला विक्री कोठा असं आपण म्हणतो. या कोट्याच्या निश्चितीमुळे विक्री प्रतिनिधींना प्रेरणा प्राप्त होऊन त्यांच्यातील कार्य उत्पादकतेचा स्तर जो आहे हा वाढीस लागतो. जे विक्री प्रतिनिधी त्यांचे लक्ष्य प्राप्त करून यशस्वी होतात त्यांच्यातील आत्मविश्वास वाढीस लागतो आणि रोजगारविषयक जे समाधान आहे हे समाधान देखील या ठिकाणी प्राप्त होताना दिसून येते. ठीक आहे. यानंतर पुढील भाग पुढील लेक्चरला आपण बघणार आहोत. धन्यवाद.